नमस्कार मंडळी मालवणी धुळामध्ये सगळ्यांचं स्वागत असा तर थमनेलवारनं तुमच्या लक्षात दिलाच असताना की व्हिडिओ कशा संदर्भात असा तो आज आज तर आज असा प्रबोधिनी भागवत एकादशी आजपासून तळकोकणातील वार्षिक जत्रोत्सव असं त्याची सुरुवात झालेली असा तर आज असा आवळेगावची जत्रा जी तळकोकणातील पहिली अशी संबोधली जातात तर आज आपण आवळेगाव आवळेगावात चालवतो शाम शाम घणेशाम शाम हरी कोन खणी मुम्बला हरि नाराय हरी भा कोन खणी मुम्बल हरि नारायण

राम जनगा गिरा गौतमाना श्रीन मु

I'm no, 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 no. Bye. i'm gonna be so